तर भावांनो, आज मी तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग न शिकवता फोटो एडिटिंग शिकवणार आहे, ते पण काइनमास्टर ॲपवरती. गंमत वाटते खरंच रे. तर भावांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भावांनो, आणि सबस्क्राईब केल्यानंतर एक घंटी येईल ती वाजवून टाका. तर भावांनो, हा असा आपल्याला फोटो करायचा आहे, ते पण 2 मिनटात. तर चला तर भावांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर पहिल्यांदा भावांनो, आपल्याला काइनमास्टर ॲप ओपन करायचा. काइनमास्टर ॲप ओपन केल्यानंतर भावांनो, या मधल्या वर्तुळावरती जाऊन 1.1 हा रेशो घ्यायचा. त्यानंतर भावांनो काय करायचा की इथं मीडियाला जायचा आणि आपल्याला मी 2 थीम देतो, त्या तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, त्या डाउनलोड करा तुम्ही. तर भावांनो, ही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथून तुम्ही डाउनलोड करा. तर तटायचं नाही भावांनो कुठं.